तरी हा असा वागळा तर आता कापून घेतो. या स्वच्छ आधी धुला आणि त्याच्यानंतर आता कापून घेतो. या उकळी दे काय हे बघा मस्त पैकी तरी येईल. थोडंसं मी ढवळतो. कोथिंबीर भरपूर टाकली का चव बरी येतात. आणि तुमका आता दाखवतोय मी कशा प्रकारे केलंय बघा. कसे फोडी असं अख्खेच्या अख्खे. नमस्कार मंडळी. मालवणच्या माशांच्या लिलावासून आणला वागळा. हे बघा मस्तपैकी वागळा असा आहे बघा काळ्या पाटीचा. या वागळा पूर्ण अगदी मासान भरलेला असता. मागे तुमका मी वागळ्याचं व्हिडिओ दाखवलंय पण ती वागळी होती वेंगुर्ल्याची आणि ती वेगळ्या जातीची वागळी होती. म्हणजे ती गुलाबी जी वागळी असतात ना लहान ती होती. आणि हा वागळा ना आता निरनिळा मागे मी तुमका सांगलेले वेगवेगळी वागळी असतात. अजून पण या टिकल्यांचा वागळा असतात. ती वागळी बरी असतात. तर मालवणच्या माशाच्या लिलावासून वागळा आणलं आणि हा वागळा आमका आवडता. मासे खूप असतात कितीतरी आणि कितीतरी तऱ्हेचे मासे होते. तर ह्या वागळा माका आवडला. आणि हा वागळा मी मागे तुमका सांगलेलं आहे माझ्या पणजेक आजीक माझ्या आवशीक वागळा आवडा आणि आमका सुद्धा त्या वागळाच आवडता. तर आताशी पित्रा उतारली आपण इतक्या केला त्यांका घातला आणि आपण खाला. तर ह्या वागळ्याचा मटण चिकनापेक्षा बकऱ्याच्या मटणापेक्षा भारी असता आणि ह्या वाताक बरा असता. चला तर ह्या साफ करून घ्याव्या कारण भला मोठा असा आणि सुंदर करताना तुमका मी दाखवते. आता साफ करूया. तरी हा असा वागळा तर आता कापून घेतो. या स्वच्छ आधी धुला आणि त्याच्यानंतर आता कापून घेतो. बघा ताजा फडफडीत कसा रक्ताळलेला वागळा असा मस्तच वागळा असा बघा. असा ताजा फडफडीत वागळा गावा बघा. सूर्य एक धाराही बरी होई तर ता कापताला. ही झाली 2 पाकी वागळ्याची. आता ह्यो मधलो भाग रोवलो. तर मागे मी ना तुमका वागळा दाखवलेलं. त्या वागळा ना ती वागळी लहान होती. तर ह्या वागळा ना आता वेगळा आणि ती वेगळी होती. आणि अजून एक वागळा हा ना त्याची सुद्धा तुमका कधीतरी गावला तर रेसिपी दाखवते. तर ती वागळी होती ना दाखवलंय ती त्याच्या पाठीक ना असा खरखरीतपणा असता. म्हणजे बारीक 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 असे खरखरीत असा जागा असता आणि ती काढूची लागता. तसा ह्या वागळा ना ह्या पूर्ण वागळा जा हा ना आता बरा असा भरीव असा. तर आता ही 2 पाकी काढून झाली आणि रोवलो ह्यो मधलो भाग. तर ह्यो मधलो भाग आता स्वच्छ त्याच्यातली घाणबीण काढून तो स्वच्छ करून घेऊ. तर आता तसं तो स्वच्छ करून कापून घेतो. तर या बघा स्वच्छ धुवून कापून घेतला. त्याच्या पोटातली घाण सगळी काढली आणि स्वच्छ धुला. आता कापल्यावर अजिबात धुता कामा नये मग त्याची चव जात. आणि आम्ही अशाच पद्धतीने वागळा किंवा मासे साफ करतो चिकन मटण. तर हे इतके असा पडला. आता मी त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतोय. खाणारी नसतो ती इतक्या बघून भियातोच कसा खातली म्हणा मागे कमेंट होती. आम्ही केला ना का इतक्या कोणाक तरी देतो खाणारी जे असतो त्यांका. आणि जर जास्त उरला तर मी काय करतोय मसाल्यात फोडणी घालतोय तेलात आणि ठेवतोय परतून. फ्रीजात ठेवला तर जशात तसा राहता. खोबरा घालता का म्हणे फक्त मसाल्यात मिठात परतून ठेवूया. आणि करताना मात्र आठवण ठेवूया आपण काय काय घालून ठेवला आता. आणि मग मिरशांग वाटली वारा दिवशी आणि ताजी मिरशांग घातली. मिरशांग म्हणजे वाटाप आम्ही कोकणात असं म्हणतो. मिरशांग वाटली
तर भाजक्या वाटा वाटला आणि घातला. ताजा कसा लागताला, पण ठेवताना मात्र नीट ठेवू गया. हे बघा असे मी तुकडे करून घेते आता, आणि तुकडे करून घेतो आणि तुमका दाखवते. ह्या बघा वागळा तुला सुटी केला, बारीक केला तर इतके असा पडला. तर मी आता काय करतो, ह्याच्यातला मी ना माका देवचा एका मी देतले तर ह्या डब्यात काढतोय आणि माका होया ना तितक्यात मी मीठ मसालो लावून घेतोय. तर माका ह्या देवचा असा, कारण खूप पडला इतके खातलं का. आज असा बुधवार, परत उद्या असा गुरुवार, त्यामुळे ह्याच्यातला अर्धा मी घेतलंय. ह्या बघा ह्या मी देव काढलंय. तर मग अशी गंमत काय झाली, मी तुमका जेव्हा वागळा दाखवलंय बघा, आणलंय तेव्हा वागळा दाखवलंय तेव्हा ना सांगता सांगता पितरांचं नाव घेतो क्षणी माझ्या डोक्यावर फुलपाखरू येऊन बसला. तर तुम्ही मुद्दाम बारीक बघा, कारण आम्ही लावू नाही आणि काय करू नाही. माका माझ्या आवशीचो पणजेचो आजीचो आशीर्वाद होतो, आणि त्याच्यातला कोणतरी माझ्या मस्तकावरून बसला आणि माका आशीर्वाद दिल्या. माका खूप असा भरा नेला. तर ह्या मी आता वागळा इतके घेतलोय आणि बाकीचा मी पाहुण्यांकडे ठेवलोय. तर हे का मी आता ना मीठ मसालो आणि हळद लावून घेतोय. काय योग योग चमत्कार असता. म्हणजे बघा मी माझ्या आवशीच्या नावान वागळा आणलंय. माका आठवण आवशीची कायमच येता माझी आई. तर आई हो शब्द किती असो म्हणजे ह्या असता. आई माणसा मरण गेली तरी त्यांची आठवण कायम पाठी राहता, आणि माझ्या तोंडात ही आठवण असताच. मला ह्या मी असा इतक्या करतोय. आताशी पित्रा उतारली होत तर खावच्या आधी करून वाय नळ्यावर ठेवला त्यांच्या आत्म्याक लागता. बघा ह्यो मीठ मसालो होय तितकं मी घातलं. हे असा वाईट लावला आणि मुरत ठेवला ना काय फोडिंग का मीठ मसालो बरो लागता. आणि डायरेक्ट जर तुम्ही फोडणे घालून गेलात ना तर त्याची चव वाईट बदलता. मी एका आणि काही घालतोय ना, माझं मालवणी मसालो भाजको मी कसो केलोय तो तुमका दाखवलंय, आणि त्याच्यात किती काय काय घातलंय. त्यामुळे मी आराळ फराळ अजिबात घालूचंय ना. त्या मालवणी मसाल्यात भाजके करतलंय आणि त्याची चव इतकी अप्रतिम जाता त्या खाताला देखाच कळतली. आणि या वागळा कोणा आवडता तर कमेंट करून सांगा. मागे मी या वागळ्याचा व्हिडिओ केला, त्याका भरपूर प्रतिसाद दिलात आणि भरपूर प्रेम दिलात. तर ह्या वागळ्यात त्याच्यापेक्षा देशात अशी मी आशा करतोय, कारण माका आवडता आम्ही करतोय. आणि त्याचं महत्व सुद्धा तुमका सांगते. वागळ्याचं सगळं महत्व तुमका सांगलेलं असा. तर वातावर असता, तर शरीराक बरा असता, आणि हातपाय दुखतात, कमरे दुखतात, सांधे दुखतात. तर त्याच्यासाठी एकदमच म्हणजे एकदम असा उपयोगी असता. डॉक्टरांकडे गेला का डॉक्टर काय विचारतात, मासे मटण खातात मासे तरी निदान खातात म्हणजे कॅल्शियम अंगात भरपूर असता. आणि मासे मटण जी खाणत नाही ना त्यांना कॅल्शियमची गरज असता. म्हणजे ते गोळी खावचे लागतात, म्हणून मासे खावचे असतात भरपूर. आम्ही खातो, तुम्ही पण असे खावा. आधी जर तुमका खावच्या नसतील ना, कंटाळा येतात तर थोडा थोडा खावा, मग तुमका सवय जातली. ही सवय माझ्या आवशीनच माका लावल्या, आणि माझ्या आवशी आजीयन लावल्या आणि पंजन लावल्या. आणि ह्या वागळा आम्ही आधी स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यावर रेती घालवली, त्याच्यानंतर आम्ही साफ करून घेतला. आणि साफ करून घेऊन त्याचे मोठे मोठे तुकडे काढून स्वच्छ धुवून घेतले. म्हणजे त्याचा जा बुळबुळीतपणा असता, वागळ्यात बुळबुळीतपणा असता, त्या स्वच्छ धुवून घेतला. आणि त्याचे मोठे मोठे तुकडे काढून धुवून घेतल्यामुळे परत आम्ही फोडी करून अजिबात धुवू नाही, कारण त्याची सगळी जी चव असता, सत्व असता, त्या धुल्यानंतर त्या पाण्यात निघून जाता. अशा पद्धतीने जर तुम्ही वागळा केलात ना तर तुमच्या शरीरात त्या औषधासारखे असता. असाच मी हे केलंय. तर हे का मी आता मीठ मसाला लावून घेतलाय. मी आता ह्या थोडं वेळ मुरत ठेवतलंय, थोडं वेळ म्हणजे अर्धा तास तरी मुरत ठेवूया बरा. तर ह्या असा वागळा मीठ मसाले लावून मग असे मी मुरत ठेवलेलं आहे, मीठ मसालो आणि हळद. तर हे आता बरा मुरला
त्याच्यासाठी काय काय लागतला ते आता तुमका दाखवतो. ते असा भाजक्या वाटा पाट्यावर वाटलेला हे बघा, कांदो खोबरा आणि फोडणीसाठी कांदो असा, तेल असा, सोला लागतं त्याका. मी एका टोमॅटो घालणार नाही, कारण टोमॅटो घालून त्याची चव वेगळी लागता, त्याच्यात सोला घालताय मी. तुमका टोमॅटो घालचं असलं तर तुम्ही घालूक लागा. आणि त्याच्यानंतर ही आला लसणाची पेस्ट असा मी एकदम करून ठेवते. कधीतरी तुमका आला लसणाची पेस्ट कशी करतात ती दाखवते. आणि वरसून शिवरू कोथिंबीर असा. आणि मी आता गरम पाणी करून घेतलंय, कारण पाणी जा लागताना आपण फोडणीक दिल्यानंतर थोडासा घालू तर गरम करून घेऊ, यामुळे त्याची चव बदलणार नाही. थंड पाणी घातलं ना आता वाटून झाल्यासारखे जातं आणि त्याची चव बदलता. तर मी आता पाणी गरम करून घेतलं आणि टोप ठेवतोय चुलीवर. ज्या टोपात मी करतलं टोप असा रुंद, जरा रुंद भांडा ना करून घेतला ना काय ढवळताना त्याचे असे लाहे जाणत नाही. म्हणजे या वागळा असतात नरम असता माशासारखे, आणि त्याला जास्त ढवळला ना तो कुस्कर जाता, म्हणजे कुस्कारता कोड असता ते. म्हणून त्याचा करू रुंद भांडा घ्यायचा लागता. फोडणी करण्यासाठी पहिला मी घालते टोपात तेल. तर तेल तापला टोपातला, मी आता फोडणी कांदू टाकते. मस्त तेल टाकला. मी त्यात जास्त पातळी बनवते नाही, आता सुक्या फटकटीच करते नाही. आणि आता त्याच्यात टाकतो आला लसणाची पेस्ट. आला लसणाची पेस्ट आधी लावली ना त्याची पाणी व्हायचं आणि बघणार नसतं, चांगलं पाणी असतं. अशी ना भातात तेवढी बरी मी प्रत्येक व्हिडिओत सांगते. आता तुम्ही करून बघा एकदा इथे, म्हणजे तिथे उकडत वास येणार नाही, त्यातून भाजली जाता बरी. तर ह्या आता जरा भाजला आणि ह्याच्यात आता वागळा टाकून घेते. बारा तेलात भाजून घेऊ बघा. या मीठ मसाला हळद लावच्या आधी जर कोणेच टाकला ना तर पटकन म्हणजे असं कोणेच टाकल्यावर ढवळताना तर शिजला जाता. म्हणजे जास्त ढवळून त्याचा पाणी जाता. मागे एकदा माझ्या दादाची कमेंट होती, माझ्या बायको करू जाणार ना, तर तुमच्या बायको सांगा मी असा केलोय तसा कर म्हणा. तर या आता बरा भाजला. मी या गरम करून घेतलेला पाणी याच्यात ओततय. हे बघा पटकन शिजता, म्हणून त्याला मीठ मसाला आधी लावून ठेवचं लागता, मग त्या फोडी चव बरी लागता. आता आपण किती करतलो त्याप्रमाणे याच्यात पाणी घालू काय. ह्या जास्त पातळ करता कामा नये, त्या सुक्याच असता आणि भाकरी बरोबर, पावा बरोबर, भाता बरोबर सुद्धा एक नंबर लागता. तर ह्या वागळ्याच्या अंगात जा तेल असताना आता वातावर एक नंबर असता. आता जी वाताची तेला गावतात ना ती तेला जास्त माशांपासून बनवलेली असतात. माशात मनान कॅल्शियम भरपूर असता, म्हणा मासे खाऊ आहे. तर मी आता ह्याच्यात सॉल घालते. हे बघा सोलान एका चव बरी येता. तुम्ही म्हणशा चिंच घातली तर चालात, तर चिंच कधी घालता कामा नये, याच्यात सोलच घालू हया. सोलाचा आंबटपणाचा असताना त्या आंबटपणानंच या वागळा मस्त जाता. तर आता ह्या सॉल मी घातलं, सोमती त्याच्यात कोथिंबीर टाकते. हे बघा थोडीशी अशी कोथिंबीर टाकली काय त्या कोथिंबीरीची चव जी असता ना ती त्याच्यात बरी उतारता. आता या थोडा मी मीठ लागापर्यंत शिजवून घेते. याच्यावर झाकणं ठेवतोय. बघूया उकळी दे काय. हे बघा मस्त पैकी तरी येईल.
थोडंसं मी ढवळतो आणि 5 मिनिटं झाली तर त्याच्यावर वाटात घालतोय. बघूया आता शिजला काय. बघा मस्तपैकी आता या शिजला. तर ह्याच्यात आता मी वाटात घालते. तर या अशा पाट्यावर आपल्याला वाटात. ह्या जर तुम्ही करून उरला जो फ्रीजात ठेवला तो फ्रीजात घट्ट जाता. इतकं ना ह्याच्या अंगात तेल असतं आणि त्यात तेल आयुर्वेदिक असतं. तर आपल्या शरीरासाठी बरा असता. चला तर वागळ्याचा मटण मस्त शिजला तरी मस्त येईल. आणि आता मी उतरून घेत आहे. हे बघा मस्तपैकी शिजला. याच्यात थोडी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर भरपूर टाकली का चव बरी येतात. आणि तुमका आता दाखवतोय घ्या कशा प्रकारे केलंय. बघा कसे फोडी असत अख्खेच्या अख्खे. माझ्या पद्धतीत असा वागळा करून बघा. बघा फोडी अख्खे राहू. चला तर आधी घालूया पाडवडलांका. तर भात घेतलंय बिया आणि तांदळाची भाकरी भरलंय. ह्या माझ्या आवशी आणि ह्या माझ्या सासू सासऱ्यांका. आवशी बाप्पाशी आणि सासू सासऱ्यांका. तर ह्या बघा माझ्या आई वडिलांका आणि माझ्या सासू सासऱ्यांका असं मी घातलं. आणि आता नळ्यावर ठेवतो. ते धरा हो नळ्यावर आणून ठेवा. वागळ्याचा मटण. आता जेवूया. तुम्ही पण जेव घेवा. तर जेवणाचा ताट मिया केलंय मस्तपैकी. वागळ्याचा मिया अगदी तिकला केलं. त्याच्यावर तांदळाची भाकरी भाजलं. सोलकढी असा, कांदो टमाटो लिंबू असा. तर तुम्ही जेव घ्यावा. आणि असा वागळा तुमका जर घ्यायचा असला आणि साफ करूक जर नाही येणार असत तर मासळी मार्केटात जेव्हा जातात तेव्हा आपतीने साफ करून देतो आणि बारीक करूनही देतात. तर हाडा आवडला तर खावा. आणि ह्या माझा वागळा कसा झाला तर माका सांगा कमेंट करून. काय काय चुकी झाले होत, काय बरोबर असा, चुकला काहीतरी असला तर माका कमेंट करून सांगा. माका राग येवचो नाही अजिबात. आणि हे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता जेवतले. तुम्ही सगळीजण जेव घ्या. तर मी आधी बघते कसं झालं आता खाऊन. एक नंबर झाला. चला तर जेवूया.